पेशाचं वातावरण हे निर्माण करण्याचा प्रयत्न सातत्याने या नितेश राणेंच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये या मतदारसंघामध्ये होतो. पण अनेक वर्ष हिंदू मुस्लिम अतिशय भाईचाराने अतिशय गुण्यागोविंदानं या राज्यामध्ये या जिल्ह्यामध्ये वावरत आहेत. पण कुठंतरी आपण हिंदूचा एक बेगडी नेता आहे अशी भूमिका घेऊन मुस्लिम बांधवांना त्यांच्या भावना दुखावतील, त्यांच्या देवदेवतांना शिव्या घालण्याचं काम, त्यांना त्या ठिकाणी मुस्लिम बांधवांना चुन चुन के मारणं अशा प्रकारची भूमिका घेण्याचं काम सातत्याने या नितेश राणेंनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून त्यांनी किती जरी द्वेष पसरवला तरी मुस्लिम समाज आणि हिंदू समाज हे जे नातं आहे हे कधीही त्या ठिकाणी जे आहे त्या पद्धतीनं राहणार आहे. कुठल्याही कोणाच्यामध्ये द्वेषभावना नाही. आणि म्हणून ते मुस्लिम बांधवसुद्धा हे त्यासुद्धा त्यांना त्यांची जागा या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी दाखवतील. त्यांचा प्रयत्न आहे कुठंतरी एखादा वेगळा उमेदवार मुस्लिम समाजाचा उभा करून त्याच्यामध्ये कुठंतरी डिव्हिजन मतांमध्ये विभागणी करायची, हा एक केविलवाणा प्रयत्न आमदार नितेश राणेंचा सुरू आहे. पण तरीसुद्धा माझा मुस्लिम बांधव आहे हा मात्र या नितेश राणेंना या मतदारसंघामध्ये एकही मत हे त्या ठिकाणी त्यांना घालणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. दलितांच्या मध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांच्या निधीतनं जवळजवळ 7.5 कोटी रुपयाचा निधी हा समाज कल्याणच्या मार्फत खर्च करायचा होता. बेंचेस बसवायच्या होत्या गावागावातल्या दलित वस्तीमध्ये, सोलर बसवायचे होते, व्यायामशाळा करायच्या होत्या आणि याला 7.5 कोटी रुपयाचा निधी होता. पण फक्त 1.5 कोटी रुपयाचा निधी खर्च झाला. बेंचेस या निकृष्ट दर्जाच्या आहेत, सोलर असतील, व्यायामशाळा असतील, ह्याच्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार झालेला आहे. म्हणजे 7.5 कोटी रुपये जे खर्च व्हायचे होते त्या ठिकाणी फक्त 1.5 कोटी रुपये खर्च झाले. 6 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार या कामामध्ये म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निधीमधनं समाज कल्याणच्या हा सुद्धा नितेश राणे भ्रष्टाचार त्या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे महापुरुषांना त्यांना सुद्धा त्यांच्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार करायचा. तुम्हाला माहिती आहे मालवणच्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आपण उभं केलं होतं. ते स्मारक सुद्धा त्या ठिकाणी त्या स्मारकाची विटंबना झाली, तो पुतळा पडला. याचं कारण आहे 36 कोटी रुपये खर्च केले गेले या पुतळ्यावर. प्रत्यक्षात ज्यावेळी कॉन्ट्रॅक्टरला पुतळा पडला त्याच्यानंतर चौकशी झाली, कॉन्ट्रॅक्टरला विचारलं गेलं तुला किती पैसे मिळाले, त्यांनी सांगितलं फक्त 26 लाख रुपये मिळाले. मग बाकीचे पैसे गेले कुठे? हा भ्रष्टाचार केला कोणी? आणि तो जो काय आपटे कोण आहे हा नितेश राणेंचा मित्र आहे. नितेश राणेंनी त्या ठिकाणी त्याला ते काम मिळावं म्हणून त्या ठिकाणी आपलं वजन खर्च केलं होतं. तशा प्रकारचे फोटो सुद्धा हे सगळ्या वृत्तपत्रामधून सोशल मीडियामध्ये प्रसिद्ध झाले आहेत. आणि म्हणून भ्रष्टाचार सुद्धा महापुरुषांना सुद्धा यांनी सोडलेलं नाही. भ्रष्टाचार करण्यामध्ये रस्त्यामध्ये खातायत आहेत, घाट लुटतायत आहेत. सगळ्या ठिकाणी जलजीवन मिशन असेल, इथली धरणं असतील, इथले पंतप्रधान ग्राम सडक योजना असेल, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असेल, कुठली जी काही जिल्हा परिषदची कामं आहेत, सार्वजनिक बांधकामची कामं आहेत, या सगळ्या कामामध्ये भ्रष्टाचार चालू आहे. तुम्हाला माहिती आहे या जिल्हा परिषदमध्ये बाउन्सर आणून तिथं कोणीही कॉन्ट्रॅक्टर स्पर्धा करता कामा नये म्हणून पूर्ण जिल्हा परिषदच्या बांधकाम विभागाचा ताबा घेतलेला होता. पण हे शिवसेनेला कळल्याच्या नंतर शिवसेनेने त्या बाउन्सरला अक्षरशः तिथं पकडलं, म्हणजे जोरात त्यांना त्यांची जागा दाखवली आणि पोलिसांच्या ताब्यात दिली. म्हणजे काय? हा सगळा राजरोज भ्रष्टाचार या सगळ्या सत्तेच्या माध्यमातून सुरू आहे आणि ह्याच्या विरोधामध्ये जनता आहे. कारण या प्रश्नाचं उत्तर राणेशाहीनं प्रस्थापितानं देणं गरजेचं आहे. 35 वर्ष झाली जनतेनं तुम्हाला सगळी पदं दिली, तुम्ही जनतेसाठी काय केलं हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून हे प्रश्न घेऊन हा सगळा भ्रष्टाचार घेऊन लोकांची जी सगळे प्रश्न जे त्यांनी सोडवलेले नाही, आजही या घाट गेली 1 वर्ष हा घाट का बंद आहे? कोण याला जबाबदार आहे? आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.